येतो पण मनासारखं नाही येत आहे. हो बघा, असं टाकलं की तो उघडता. तर आता काय करायचा? का तूप घालायचा? काही करून बघूया. पण माझ्या मते आपले लाडू ह्या तुपात होत नाहीत. तर आता काय करायचं सरोज? काहीतरी करूच होय ना. आता करू भया काय माहितीये? आता बघूया आपले लाडू वळूक येतात काय. येतात. हे बघा, असे तोंडात टाकल्यावर पटकन विरघळले असे लाडू. आणि कच्चे अजिबात नाही. नाही. चला आता भार्गवला वरून बघूया. हा, खातो का? होतं काय? छान आहे भार्गव, छान आहे. 30 मिनिटांमध्ये आपले हे अर्ध्या किलोचे किती लाडू झाले? 15. 15. पण मोठ्या साईजचे, अगदीच एका बाईट मध्ये नाही. ह्यो बारकोसो शेवटचा जा राहिलेला तो बारको, बाकीचे सगळे एकसारखेच. आता रोजच्या प्रमाणे जसं आम्ही सांगलाय, तर आजचा प्रश्न काय? जर तुमचे रवा लाडू बिघडले तर कोणती सोपी ट्रिक तुम्ही यूज करतालात, म्हणजे वापरात आणतालात आणि ज्याचे तुमचे रवा लाडू असे रवाळ आणि वळवले जातले, मऊसूत तोंडात टाकता टाकता विरघळले? ह्याचा उत्तर तुम्ही खाली द्या. दिवाळीमध्ये सगळ्यात सोपं वाटणारं कोणतं पदार्थ? सगळ्यात सोपं असतं रवा लाडू, पण ते पाकातले करून गेले की सगळ्यात कठीण असतं. तो पाक होता बिघडलो की लाडू होतात एकदम दगडासारखे कडक, आणि बिना पाकाचे करूचे गेलेत की तूप जर जास्त झाला तर बसके लाडू होतात. म्हणून सगळ्यात सोपं वाटणारो रवा लाडूचो प्रकार पण सगळ्यात कठीण आणि जपून करूचो लागता, त्याच रवा लाडूची सोप्यात सोपी रेसिपी आज आम्ही तुमच्याकडे शेअर करतो. ती कुठली सांगा? रवाचे, नुसत्या रव्याच्या, रवा नारळ लाडू नाही. ती असा, ती मागे जाऊन बघा 1 वर्षापूर्वी, लिंक खाली देतात. आणि जर तुमचं प्रमाण जरी बिघडला, वर खाली झाला तरी तुमका आम्ही सांगतो करता करता की काय करू. ही वाट्याच्या मापाने आपली घरातली कुठली 1 वाटी, कप किंवा ग्लास सेट करा आणि त्याच्याच मापाने असं ह्यो रवो घ्या. ह्यो बरोबर ही वाटी 2 वाटी रवो घेतलाय, त्याका मी 1 वाटी पिठी साखर दळून घेतलंय आणि ह्याच वाटीच्या अर्ध्या वाटी मापाने ह्या तूप घेतलंय. तूप शक्यतो असा पातळच घ्यावा, जाड असा तर वाटीने घेतलास तर जास्त होताला. तुपाचा प्रमाण कमी जास्त झाला तरी लाडू बसके होतले. त्याच्यानंतर आपल्या आवडीनुसार जो ड्रायफ्रूट आहे ते घ्यावा. मी चारोळी घेतलंय, काजू घेतलंय, 10-12, 7-8 बदामाचे तुकडे, वेलची पूड घेतलंय आणि मनुका घेतलंय. बारीक रवा घेतला ना तुम्ही? हो, ह्यो 0 साईजचा रवा घेतलाय. ह्यो खयच्याही वाण्याच्या दुकानात गावता, पण जाड्या रव्याची एवढी चव नाही लागत आणि तो मग कणेर कडक होता आणि लाडू आपल्या कडक लागतो. म्हणून 0 साईजच लाडू. कारण रेसिपी करता करता किंवा पदार्थ दिवाळीचं किती वर्षानुवर्ष करा आणि करता करताच माणूस शिकता आणि चुकही होतात. दरवर्षी आपण म्हणतो अरे मी गेल्या वर्षी ह्याच प्रमाण घेतलेलं आहे, पण ह्या वर्षी काय झालं, फरक चवीत बदलता आणि काहीतरी बी नसता. मग आता तुमच्यावर जा बनताला कढईत तुमका दाखवते. आता ह्या बघा, या मी अर्धा वाटी तूप घेतलंय ना, तर आपला त्यातला अर्धा तूप घेऊया, फक्त अर्धा ठेवतोय मी. ह्या पूर्ण रेसिपीक लागतला पण अर्धाच घेतलाय मी. आता कोरडो रवो नाही भाजत, ह्यो रवो डायरेक्ट आता तुपात भाजतोय. रवो सगळं रवो आणि गॅस करायची फक्त मीडियम. रवो पूर्ण भाजूक किती वेळ लागतलो तोही मी तुमका सांगते, पण लो टू मीडियम. आणि आता करायची आपल्या हाताची एक्सरसाइज चालू. तुम्ही गॅस मोठी केलास आणि रवो भाजाक गेलास, रवो तुमचं भाजलो जातलो पण तो असं फुलान नाही भाजातो आणि काळपट पडतलो आणि तो दरदरीत लागता ना खातेळी लाडू तसं लागतलो, मऊसूत असं लागतलो नाही. म्हणून रवो मंद आचेवरच फुलान भाजूक. बरोबर 8 मिनिटं आपल्या रव्यान बघा मस्त मंद आचेवरच भाजलं. आणि शक्यतो जाड ह्याचीच कढई घ्यायची, ताव सांगूचा राहूला. जाड ह्याची तुमच्याकडे अॅल्युमिनियमची असतात किंवा अशी स्टीलची असतात, तर जाड ह्याची मंद आचेवर. तूप आम्ही वापरला नाही, तूप नाही वापरला तरी त्याच तुपात बघा रव्यान बरोबर तूप सोडल्या ना, म्हणजे असा नाही की जास्त तूप वया. अर्धा कप तुपात आपले हे लाडू अर्ध्या किलो. ऑक्टोबरची हीट बाबा भरपूर होता. आता हे नेमकी कधी हे ऑक्टोबर तयारी करू बाबा, जपून फराळ करा, गरमी भरपूर आहे. आता हे रवो झालेलो
आता गॅस केलंय बंद आणि ढवळूचा सोडत नाही की त्या कढई आपली जाड ह्याची आणि गरम भरपूर आहे म्हणून मी ढवळत आहे. दुसरा कारण म्हणजे त्याच्यातच घालूची साखर. आता ही जी मी 1 वाटी पूर्ण साखर घेतली पिठी साखर तेव्हाच्या तेव्हाच वाटलंय, जाडी होती. पिठी साखर काही विकत आणलेली नाही आणि करून विकत पण आणायची नाही, तर चाळून घ्यायची लागता आणि गरम असते त्या मिश्रणात घातली की ती चांगली मिळून येतात, म्हणजे त्याच्यात एकजीव होता. हा बघा असे ब्राउनिश लाडू झाले, असे सफेद होत नाही तरी साखर अजून व्यवस्थित वितळवायची. हळद जर तुम्ही साखर अशी घातलात ना गरम गरम असते वेळी की साखर एक वितळता मिक्स होता आणि तो गोडवो पण मस्त राहता. आता काय करायचा, ह्याच्यावर ठेवायचा झाकण, गॅस बंद आणि मी ठेवलंय झाकण. आता 5 मिनिटं आपण बघूया. म्हणजे काय होईल, एखादा पाणी सुटत ना त्याच्यात आपले लाडू जरा ओलावो येत, म्हणजे तुमका एक्स्ट्राचा पाणी दूध काय घालूची लागतेला नाही. चला आता बघूया आपली साखर किती मिळून येली ती. उघडल्या असं सुगंध येलो एक रव्याचो आणि ओलसर पण दिसाक लागला मिश्रण. ह्या बघा चमचो असं रोवलो, हे बघा असं होता. आता काय करायचा, गॅस पेटवायची आणि आपण त्याच्यात उरलेला तूप घालून घ्यायचं. आता परत गॅस पेटवायचा आणि उरलेला अर्धा तूप मगाशी तुमका दाखवला, मगाशी सांगितलं ना ज्या कढईत बनताला ना त्याच तुमका दाखवतो. एक आपले एका वर्षीचे लाडू आहेत ना जे वळतच नव्हते आणि वळले तरी काय होतं, ते ठेवले की भुस बटाटे होत होते. आणि एकदा तर असं झालेलं की ते लाडू असे विरघळूनच पडत होते. आता त्यातलं तरी थोडस तूप ठेवलंय, वहिनीचं जरा हात दुखता म्हणून म्हटलं आपण करूया. तशी कढई थंड नाही झाली. कढई गरम आहे, मिश्रण गरम आहे. आता याला काय करायला, आता जी वेलची फोडा ती पण आपण घालून घ्यायचो आणि गॅस आपलं मंदच ठेवायचं. जास्त फास्ट करत गेला जसं मगाशी तुमका सांगणे रवो करापतलो आणि करापलेले लाडू तुमका खावचे त्या नाही ना, माकाला नाही आवडणार. बदामी रंगावर जरा तो लाडू असा तर बरोबर एकदम सफेद दिसलो की माणसा लाडू उकलत नाही ताटातलो, म्हणजे रवो भाजतलो माका जावचा रव्याचा लाडू पण जरा वेगळं जरा दिसलो म्हणजे हा ऑफ व्हाईट आणि बदामी रंगावर तर माणूस पटकन उचलता. रवा लाडू सगळ्यांका आवडतात, जसो बेसनाचो आवडता तसो रव्याचो. आमच्या घरात सगळ्यांका आवडता, माझ्या लेकीक आवडता, माझ्या बापाचीक पण आवडता. मी पहिला नवीन तेव्हा करून द्यायचे बाबांका लाडू. आता नाही, आता लांब गेले हो, वाशी विरार खैला आता अंतर. बघा आता किती ओलसर झाला तर आता दाखवता सर्व. हे बघा असं चमचो मगाशी जसं वहिनी सांगणार ना ह्याचे लाडू वळतले तरी पण तूप या ठेवला तर कित्याक तर तुमका दाखवायचंय. हे बघा ह्या आता त्यानं सरोजनी ढवळल्या. बोलता बोलता अशी 5-6 मिनिटं झाली. आता गॅस करते मी परत बंद आणि कढई घेते खाली उतरवून. आता लाडू वळूची किती मिनिटं झाले सांगा, मला वाटतं जवळजवळ 20 मिनिटं झाली. रवो आपल्या 10 मिनिटं रवो भाजूक लागले आणि परत हे तो थंड करू 2-3 मिनिटं केलं होती आणि आता हे परत तूप घातल्यावर 5-6 मिनिटं, म्हणजे 20 मिनिटात हे लाडू होत. सरोजच्या भाषेत एक चुटकी नमक की किंमत क्या जानोगे परब किचन वाले. गोडवा गोडात थोडासा मीठ टाकाच वया, आणखीन चव वाढतात गोडाची. आता हे आपले काजू आणि बदाम बारीक तुकडे करून घेतलेले, आता तेही घालून घेते की ते आपण वरसून आहे ना चारोळी आणि ह्या लावतलो मनुका आतमध्ये तर आहे ना, ते पण आता ढवळून घेते. आता ह्या मिश्रण ना आपण गार होऊ देऊया. गरम गरम असते वेळी सगळी लाडू वळतात, तसे नाही वळायचे, थंड होऊ देऊया आणि बघूया आपले लाडू येतात की नाही वळू. आता या बघा मिश्रण साधारण कोमट आहे, एकदम पण गरम नाही, हातात सोसता एवढा. आता बघूया आपले लाडू वळू येतात काय. येतात पण मनासारखं नाही येत आहे. हो बघा असं टाकलो की तो उघडता. तर आता काय करायचा, तूप घालायचा काही करून बघू. आता मी मिश्रण कोमट या उरलेला तूप सुद्धा घालून घेते. पुन्हा आता सगळा एकजीव करून घेते, म्हणजे बरोबर प्रमाण. आता पण बघू खरी दुसरी स्टेप आहे, एक स्टेप झाली आपण
हातचा राखून ठेवून बघितला तसा मिश्रण हा. आणि ह्या तुम्ही जबरदस्ती हे लाडू वळवशाल पण तरी पण आपले जर नाही इले आणि मग ठेवता ठेवता पटकन हातात फसलो लाडू म्हणजे उरगाळलो तर पूर्ण कपड्याची लादीची सगळ्याची खराबी. त्याच्यावर एक उपाय आहे. आता बघूया. ह्या तूप मी मिक्स केलंय. बुडचा मिश्रण आहे ना गरम लय होता. अंगठ्याचा दाब द्यायचो आणि लाडू वळवायचो. पण माझ्या मते आपले लाडू ह्या तुपात होत नाहीत. तर आता काय करायचं सरोज? काहीतरी करूच वया ना. आता करू भया काय माहितीये? आपला घ्यायचा मिक्सरचा भांडा आणि त्याच्यात हे आपलं मिश्रण थंडगार झाला की वाटायचा. तसा थंड झाला दबा थोडा. पण जबरदस्तीने जर तुम्ही लाडू बांधशाल तर ते होतले. पण ह्याच्यात आहे आपला तूप विरघळाक वया म्हणून आपण ह्या मिक्सरात लावूया. आता ह्याचं मिश्रण तर पूर्णपणे थंड करून तुमचा नाही जर थंड होत असाल तर डायरेक्ट फ्रीज मध्ये उचलून कढई ठेवा. नाहीतर ताटात असा पंख्याखाली पसरून ठेवलास तरी चालेल. जास्त फिरवायचा नाही, फक्त 2-3 सेकंद. हे बघा आता कसा झाला, ओलसरपणा येईल म्हणजे आपला तूप आहे ना त्या चांगला ह्याच्यात विरघळला. दुसरी पण बॅच मी करून घेते. आता आपण ह्याच्यात चारोळी पण मिक्स करून घेऊया. चारोळी शक्यतो ना स्टोर करायची तर भाजून करायची, नाही तर ती जास्त दिवसाची असली तर खवट वास येतात. आमची मालवणी भाषेत त्याला चारा बोरा बोलतात. आम्ही घ्यायचो, गोळा करायचो आणि दगडान फोडायचो. ती मजा होती. तुम्ही केलास की नाही ती मला कमेंट मध्ये सांगा. मिक्सरात वाटल्यावर जर असा मिश्रण गरम होता पण लाडू पटकन झालं. हो बघा आता मी हातात असो असो वळवतोय म्हणजे आदळता पण तो खुलत नाही. चला आता कसे लाडू पटापट वळले जात आहेत. हे बघा असो गरगरीत केल्यावर काय होता तर तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा. असा ह्या केल्यावर प्रश्न ही रेसिपी बनवण्यासाठीची टिप पहिली नंबर 1 काय की 0 नंबरचं रवो वापरा. अजिबात जाडो रवो वापरू नका, त्याने तुमचे लाडू बनायचेच नाही. आणि दुसरी टिप काय? दुसरी टिप रवो भाजते वेळी मंद आच करूनच भाजायचो. मोठे गॅस केला तर काय होतं करपतलो आणि लाडू कचकचित लागतले. भाजतलो पण लाडू कचकचित लागतले, चविष्ट होणार नाही. तिसरी टिप तुपाचा प्रमाण कमी जास्त पण करायचा नाही. जेवढा तुम्ही कपान वाटीचा माप घेतलास तेवढाच तूप घेवा. जास्तीचा झाला तर लाडू बसके होतले आणि कमी तूप झाला तर लाडू वळू घेतले. आणि जर कमी झाला, आता ही टिपची म्हणजे रेसिपी बिघडलेली सुधार. कमी झाला तर त्याच्यासाठी तुमका ही टिप लाडूचा मिश्रण थंड करून मिक्सरात लावा. मग तुमचे 4 टिप लागोपाठ ही टिप. आणि साखर सुद्धा जेवढे हात तेवढीच घाला. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट सुद्धा वरसून लावते वेळी कमी जास्त होत असतील पडत असतील तर ते आतमध्येच टाका आणि भाजून टाका किंवा सुकवून टाका. आणि रेसिपी करताना मुलांना जरा लांबच ठेवा. पण काय करणार, आता छोटी मुलं असतील तर त्यांना घेऊनच रेसिपी करावी लागते आणि त्यांच्यासाठी अशी काय काय खेळणी पण देऊची लागतात, कारण त्यांचं मन रमवणं पण गरजेचं आहे ना. नाही तर फराळ करून देऊची नाही, झोपल्यावर करूची. आम्ही झोपवलेलो पण तो उठलो इंजेक्शन दिला म्हणून असा ही टिप. हे बघा असे तोंडात टाकल्यावर पटकन विरघळले असे लाडू. आणि कच्चे अजिबात नाही, झटपट होतात. आणि वाटला तरी काय असा त्याची चव बिघडणार नाही. बघा आता भार्गवला वरून बघूया खातो का. चला बघा भार्गव मोदक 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 आहे छान आहे. भार्गव छान आहे. हसला बरोबर. तरी मगाशी 15 मिनिटं झालेली, आता वळवेपर्यंत 30 मिनिटं झाली. 30 मिनिटांमध्ये आपले हे अर्ध्या किलोचे किती लाडू झाले? 15 पण मोठ्या साईजचे, अगदीच एका बाईट मध्ये नाही. ह्यो बारकोसो शेवटचा जर राहिलेला तो बारको, बाकीचे सगळे एकसारखेच तुम्ही आता फोटो मध्ये बघशालच. आणि ना कडक ना काय लागतात, एकदम स्वादिष्ट आणि होतात मऊसूत. महिनोभर ह्यांना काय होणार नाही.
असे हे झटपट होणारे रव्याचे लाडू. तुपाचं प्रमाण एकदम कमी, जास्त नाही बाबा. तेवढाच तूप हा. लागला की आणखीन मग परत ह्या ही ट्रिक मस्त. मिक्सर गारकन फिरवा आणि लाडू करा. हा आणि होतात पण झटपट आणि फसणत नाही, मेन म्हणजे ते. हा नाही तर फसले ना लाडू की मग तुम्ही काय करा. तूप किती पण घातलं तरी त्यात तूप शेवटी शेवटी काय होता माहितीये, सुटत जाता. म्हणजे असं त्यात तूप वितळतं बोलतं ना, रव सोडता तूप आणि मग ते लाडू बांधलेच जाऊचे नाही. तर आता ही तुमका ट्रिक कशी वाटली हे तुम्ही त्याच्यासाठी नक्की काय सांगा. करूचं लागतं परत किचन सबस्क्राईब, लाईक. लाईक सगळं करूचं लागतं आणि जाऊन ही पूर्ण रेसिपी बघूची लागतली. मध्ये मध्ये आम्ही जे टिप दिलं ते पण बघूचे लागतले. तसे लाडू तुमचे कित्याक नाही होतले. चला पुढच्या रेसिपी सोबत परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.